नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं आपल्या VSH या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आज आपण घेऊन आलो आहोत स्टँडर्ड 8चा सायन्सचा चॅप्टर 6 कंपोजिशन ऑफ मॅटर याचं एक्सरसाइज आज आपण बघणार आहोत. तर त्याला आपण सुरुवात करूया. चला तर मग. तर आता क्वेश्चन 1 आहे, चूज द ॲप्रोप्रिएट ऑप्शन अँड रिराईट द फॉलोइंग स्टेटमेंट. योग्य पर्याय निवडून खालील विधाने पुन्हा लिहा. आता याचा क्वेश्चन ए आहे, द इंटरमॉलिक्युलर फोर्स इज डॅश इन द पार्टिकल ऑफ सॉलिड. स्नायूच्या कणांमध्ये आंतररेणीय बल डॅश असते. तर आता इथे ऑप्शनमध्ये आपल्याला मिनिमम, मॉडरेट, मॅक्झिमम आणि इनडेफिनाइट असं दिलेलं आहे. तर याचं ॲन्सर काय येणार, तर मॅक्झिमम. द इंटरमॉलिक्युलर फोर्स इज मॅक्झिमम इन द पार्टिकल्स ऑफ सॉलिड. क्वेश्चन बी, सॉलिड रिटेन्स देअर व्हॉल्यूम इवन वेन एक्सटर्नल प्रेशर इज अप्लाइड. धिस प्रॉपर्टी इज कॉल्ड डॅश. स्नायूंवर बाह्य दाब दिल्यावर सुद्धा त्यांचे आकारमान कायम राहते. या गुणधर्माला डॅश असे म्हणतात. तर आता काय म्हणत असतील बरं, तर इथे ऑप्शन दिले आहे, प्लास्टिसिटी, इनकम्प्रेसिबिलिटी, त्यानंतर फ्लुइडिसिटी, इलास्टिसिटी. तर याचं ॲन्सर काय येणार बरं, तर सॉलिड रिटेन देअर व्हॉल्यूम इवन वेन एक्सटर्नल प्रेशर इज अप्लाइड. धिस प्रॉपर्टी इज कॉल्ड इलास्टिसिटी. आता क्वेश्चन सी, मॅटर इज क्लासिफाईड इंटू टाइप्स, मिक्सचर, कंपाऊंड अँड इलेमेंट बाय अप्लाइंग द क्रायटेरियन डॅश. द्रव्यांचे वर्गीकरण मिश्रण, संयुग व मूलद्रव्य ह्या प्रकारांमध्ये करताना डॅश हा निकष लावला जातो. आता इथे ऑप्शन काय दिले आहेत, तर स्टेट्स ऑफ मॅटर, फेजेस ऑफ मॅटर, केमिकल कंपोजिशन ऑफ मॅटर अँड ऑल ऑफ दिस. तर आता इथे काय येणार बरं, मॅटर इज क्लासिफाईड इंटू द टाइप्स, मिक्सचर, कंपाऊंड अँड इलेमेंट बाय अप्लाइंग द क्रायटेरियन केमिकल कंपोजिशन ऑफ मॅटर. हे त्याचं ॲन्सर आहे. तर आता क्वेश्चन डी, मॅटर दॅट कंटेन 2 or more constituent substance इज कॉल्ड डॅश. 2 किंवा अधिक घटक पदार्थ असणाऱ्या द्रव्याला डॅश म्हणतात. तर आता याचा ऑप्शन काय दिले आहेत, मिक्सचर, कंपाऊंड, इलेमेंट आणि मेटलॉइड्स. तर आता याचा ॲन्सर काय येणार, द मॅटर दॅट कंटेन 2 or more constituent substance इज कॉल्ड मिक्सचर. याचा ॲन्सर येणार मिक्सचर. आता क्वेश्चन ई, मिल्क इज अन एक्झाम्पल ऑफ टाईप ऑफ मॅटर कॉल्ड डॅश. दूध हे द्रव्याच्या डॅश ह्या प्रकारचे उदाहरण आहे. तर याचं आता इथे पर्याय दिलेले आहेत, सोल्युशन, होमोजिनियस मिक्सचर, हेट्रोजिनियस मिक्सचर आणि सस्पेन्शन. तर याचा ॲन्सर काय येणार, मिल्क इज अन एक्झाम्पल ऑफ टाइप ऑफ मॅटर इज कॉल्ड हेट्रोजेनियस मिक्सचर. हे याचं ॲन्सर असणार आहे. आता क्वेश्चन एफ, वॉटर, मर्क्युरी अँड ब्रोमाइन आर सिमिलर टू इच अदर बिकॉज द 3 आर डॅश. पाणी, पारा व ब्रोमिन यांच्यामध्ये साधर्म्य आहे कारण तीनही डॅश आहेत. तर आता पर्याय काय दिले आहेत, लिक्विड्स, कंपाऊंड्स, नॉन मेटल्स, इलेमेंट्स. तर याचा ॲन्सर काय येणार आहे बरं, वॉटर, मर्क्युरी अँड ब्रोमाइन आर सिमिलर टू इच अदर बिकॉज द 3 आर लिक्विड्स. याचा ॲन्सर आहे लिक्विड्स. आता क्वेश्चन जी, व्हॅलन्सी ऑफ कार्बन इज 4 अँड दॅट ऑफ ऑक्सिजन इज 2. फ्रॉम धिस वी अंडरस्टँड दॅट देअर आर डॅश केमिकल bonds between the carbon atom and 1 oxygen atom in the compound carbon dioxide. कार्बनची संयुजा 4 आहे व ऑक्सिजनची संयुजा 2 आहे. यावरून समजते की कार्बन डायऑक्साईड या संयुगात कार्बन अणू व एक ऑक्सिजन अणू यांच्यात डॅश रासायनिक बंध असतात. तर इथे ऑप्शन दिलेले आहे 1, 2, 3, 4. तर याचं ॲन्सर काय येणार बरं, तर व्हॅलन्सी ऑफ कार्बन इज 4 अँड दॅट ऑफ ऑक्सिजन इज 2. फ्रॉम धिस वी अंडरस्टँड दॅट देअर आर 2 chemical bond and bonds between the carbon atom and 1 oxygen atom in the compound carbon dioxide. तर याचा ॲन्सर 2 येणार आहे. क्वेश्चन 2, आयडेंटिफाय द ऑड टर्म आउट अँड एक्सप्लेन. गटात न बसणारे पद ओळखून स्पष्टीकरण द्या. गोल्ड, सिल्वर, कॉपर, ब्रास. तर याचं ॲन्सर आहे ब्रास कारण बाकीचे आहेत ते इलेमेंट्स आहेत. अदर आर इलेमेंट्स. क्वेश्चन बी आहे, हायड्रोजन पेरॉक्साईड, कार्बन डायऑक्साईड, वॉटर वेपर. तर याचं ॲन्सर येणार आहे हायड्रोजन कारण बाकीचे आहेत ते कंपाऊंड्स आहेत. अदर आर कंपाऊंड्स. आता क्वेश्चन सी, मिल्क, लेमन ज्यूस, कार्बन, स्टील. तर याचं ॲन्सर येणार आहे कार्बन कारण बाकीचे आहेत ते मिक्सचर आहेत. अदर्स आर मिक्सचर्स. क्वेश्चन डी, वॉटर, मर्क्युरी, ब्रोमाइन, पेट्रोल. तर याचं ॲन्सर येणार आहे पेट्रोल कारण अदर्स आर इनऑर्गॅनिक कंपाऊंड.
बाकीचे इनऑर्गॅनिक कंपाऊंड्स आहेत. क्वेश्चन ई, शुगर, सॉल्ट, बेकिंग सोडा, ब्लू, विट्रिऑल. तर ह्याचा आन्सर येणार आहे शुगर, कारण बाकीचे आहेत ते इनऑर्गॅनिक कंपाऊंड्स आहेत. ऑदर आर इनऑर्गॅनिक कंपाऊंड्स. आता क्वेश्चन एफ आहे, हायड्रोजन, सोडियम, पोटॅशियम, कार्बन. त्याचा आन्सर येणार आहे कार्बन, कारण बाकीचे आहेत ते मोनोव्हॅलेंट एलिमेंट्स आहेत. त्यामुळे ऑदर्स आर मोनोव्हॅलेंट एलिमेंट्स. क्वेश्चन 3, आन्सर द फॉलोइंग क्वेश्चन्स. खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. तर त्यातला क्वेश्चन ए आहे, प्लांट सिंथेसाइज ग्लुकोज इन सनलाइट विथ द हेल्प ऑफ क्लोरोफिल फ्रॉम कार्बन डायऑक्साइड अँड वॉटर अँड गिव्ह अवे ऑक्सिजन. आयडेंटिफाय द 4 कंपाऊंड्स इन दिस प्रोसेस अँड नेम देअर टाइप्स. तर याचा आन्सरमध्ये आपण स्टार्टिंगला येणार आहे फोटोसिंथेसिस. त्याची केमिकल रिॲक्शन इथे आपण दिलेली आहे. 6CO2 प्लस 6H2O लाईट क्लोरोफिल दॅट गिव्ज C6H12O6 प्लस 6O2. म्हणजेच काय, कार्बन डायऑक्साईड, वॉटर, ग्लुकोज अँड क्लोरोफिल आर कंपाऊंड्स. याचे टाईप्स लिहायचे खाली. ऑर्गॅनिक कंपाऊंड्स म्हणजेच काय, ग्लुकोज. इनऑर्गॅनिक कंपाऊंडमध्ये येतं कार्बन अँड वॉटर, कार्बन डायऑक्साईड अँड वॉटर. कॉम्प्लेक्स कंपाऊंडमध्ये येतं क्लोरोफिल. क्वेश्चन बी, इन वन सॅम्पल ऑफ ब्रास द फॉलोइंग इंग्रेडियंट्स वीआर फाउंड. copper 70% and zinc 30%. Identify the solvent, solute and solution from this. पितळ या संमिश्राच्या एका नमुन्यात पुढील घटक आढळते. तांबे 70%, तर जस्त 30%. यामध्ये द्रावक, द्राव्य व द्रावण कोणते ते लिहा. तर याचा आन्सर कसं येणार बरं. ब्रास इज अन अलॉय. It contains 70% copper and 30% zinc. The largest proportion is solvent. In case of copper, the smaller proportion is solute. In case of zinc, the solution is brass. Question C. Seawater test salty due to the dissolved salt, the salinity. In bracket, the proportion of salt in water, bracket complete, of the some water bodies, Lonar Lake 7.9%, Pacific Ocean 3.5%, Mediterranean Sea 3.8%, Dead Sea 33.7%. Explain 2 characteristics of mixture from the above information. विरघळलेल्या क्षारांमुळे समुद्राच्या पाण्याला खारट चव असते. काही जलसाठ्यांची नोंदवलेली क्षारता, पाण्यातील क्षारांचे प्रमाण पुढील प्रमाणे आहे. लोणार सरोवर 7.9%, प्रशांत महासागर 3.5%, भूमध्य समुद्र 3.8%, मृत समुद्र 33.7%. या माहितीवरून समुद्रांची 2 वैशिष्ट्ये स्पष्ट करा. ह्याचं आन्सर काय येणार. द कॉन्स्टिट्युएंट्स ऑफ मिक्सचर in bracket the proportion of salt in water bracket complete do not combine chemically. Their constituents are present in any proportion by weight. The constituent of a mixture can be separated by a physical process. तर इथे आपण क्वेश्चन आन्सर सॉल्व करून फर्स्ट पार्ट संपवलेला आहे. तर तुम्हाला काही क्वेरीज असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.